नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला एक रेसिपी बनवून दाखवते। त्यामध्ये बघा, हे मीठ मी गरम करत ठेवले कढईमध्ये। कढई लोखंडाची आहे आणि त्याच्यामध्ये आपण ही मका टाकणार आहे। थोडी थोडी टाकायची आणि ही आपण मीडियम गॅसवर मीठ एक 10 मिनिटं मी गरम करत ठेवले। मीठ चांगलं गरम झालं पाहिजे आणि आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवायचं। आपण हमेशा काय करतो, कुकरमध्ये वगैरे बनवतो थोडंसं तेल टाकून, तर तसं काय करायची गरज नाहीये। तुम्ही असं पण केलं तर चवीला एक नंबर लागतं। फक्त लक्ष देऊन करा, कारण हे जे असतात ना मीठ, जर हे जे पॉपकॉर्न बनायला लागले ना तर हे सगळीकडे उडतं, त्यामुळे लक्ष देऊन करायचं। तर आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया। गॅस आपला मीडियम आहे। बघा किती मस्त असे फुलतात। बघा कसा आवाज यायला लागलेला आहे। ते आपोआप बनतात। फक्त त्याच्यामध्ये पॅक बंद तुम्ही झाकण ठेवा। जर थोडंसं कुठं जर खुलं जर राहिलं तर मीठ तुमच्या अंगावर उडेल, त्यामुळे लक्ष देऊन करा। एक नंबर चव लागते। तुम्ही अशा पद्धतीने करून बघा आणि गॅस मीडियम ठेवायचा एकदा मीठ चांगलं गरम झालं की। आणि हे आवाज वाजायचं बंद झाल्यावरच खोलायचं। जर तुम्ही अगोदर जर खोललं तर ते मीठ तुमच्या अंगावर उडेल। लक्ष देऊन करा। बघा अजून सुद्धा होते, तर आपण एकदम थोडेसे टाकले होते। हे सगळ्या दुकानामध्ये भेटतात बरं का। आणायला गेलं की नाही तुम्ही, मका म्हणलं की नाही भाजायसाठी दागा, तर तुम्ही सगळीकडे भेटतात ते। आवाज बंद झाला आहे आता याचा, तरी एखादा असा फुटतो, तर लक्ष देऊन करा। आता हे झाकण गरम असते असं। बघा किती मस्त फुगल्यात बघा, कसं उडतात। असे काढून घ्यायचे आणि ह्याच्यामुळे काय होते, चव छान लागते बघा। मिठात आपण भाजतो ना, फक्त हे असं उडतं ना, त्याच्यावर तुम्ही फक्त लक्ष द्या आणि थोडे याचं पूर्ण असं होतात। बघा किती मस्त झालेले ते। काय होतं, दुपारच्या वेळेत पोरांना काहीतरी वेगळं खायला असावं म्हणून हे मी तुम्हाला आज वेगळं काय नाही, पण अशा पद्धतीत आपण बनवून घेऊया। आपण अजून थोडंसं टाकायचं, मी तुम्हाला दाखवते टाकून। अजून गॅस बारीक केलेला आहे आणि त्याच्यामध्ये बघा असं एकदम थोडंसं टाकायचं, जास्त सगळंच टाकतं आणि थोडंसं पहिलं हलवून घ्यायचं। आणि पहिलं बी मीठ कशाला वापरलेलं असेल तरी पण चालेल, असं काय नाही आहे की तेच तसंच पाहिजे। त्याच्यावर लगेच झाकण ठेवायचं आणि गॅस मिडियम करायचा। आता बघा झाकण ठेवल्यानंतर पण बघा किती मस्त असे फुटतात। पण झाकण खोलू नका तुम्ही, पूर्ण वाजायचं बंद झाल्यावरच खोला। काय जळत नाहीत, ते करपत नाहीत, काय होत नाही त्याला। वाजायचं बंद झालेलं आहे बघा। तर आता आपण हे काढून घेऊया। बघा किती मस्त असे झालेले आहे ते। बंद झाल्यावरच काढायचं, पण गॅस बारीक करायचा, मग वरच्या वर येतात बघा असे सगळे। आणि हे पहिले आपण बघा भाजलेले आहेत। अशा पद्धतीत मस्त होतात एकदम। करून बघा, फक्त लक्ष द्या मीठ, कारण अंगावर वगैरे उडल। असं मोठ्या भांड्यात जरी तुम्ही एखाद्या केलं तरी चालेल। गरम आहेत बघा अजून। एखादा राहिलेला पण उठतो, मग सगळं काय होतं, मीठ होतं सगळ्या गॅसवर। तर थोडंसं लक्ष देऊन करा। बघा किती मस्त झालेलं आहे ते। आणि असं तेलकट वगैरे खाण्यापेक्षा हे आणि करपत वगैरे नाही येत एकदम। लक्ष दे, म्हणजे काय करायचं माहिती आहे का, गरम झालं का नाही की थोडा गॅस मिडियम करायचा मस्त। आणि मिठाचं असल्यामुळे चव एक नंबर लागते। तुम्ही करून बघा। असं का एखादं राहिलेलं जर असेल ना, तर मग असं बघा मीठ उडतं, त्यामुळे ना झाकण ना पूर्ण वाजायचं झालं का नाही बंद, मगच काढा। मीठ गरमच आहे आणि गॅस मिडियम आहे आपला। त्याच्यामध्ये आपण हे घरचे आपले साधे फुटाणे आहेत, हे बघ साधे जे आपले चणे असतात ना त्याचे आपण थोडेसे फुटाणे भाजून घेऊया, त्याच्याबरोबर खायला, आपल्याला मकाबर खायला। आणि एकसारखं हलवत राहायचं मिडियम गॅसवर। बघा हे पण किती मस्त असे फुटायला लागले। फक्त काय आहे माहिती आहे का, मीठ गरम पाहिजे। आणि हे साधे आहेत आपले, गावचे असतात ना तशा टाईपमध्ये। बघा किती मस्त असे फुललेले आहेत। आता हे आपण काढून घेऊया, कारण जास्त जे बारीक असतात ना ते काय जास्त फुलत नाहीत, कारण हे घरचे असल्यामुळे ना बारीक आहेत एकदम। हे बघा किती मस्त झालेले आहेत। एखादा राहतो, तर गॅस बारीक करायचा। असे फुटाणे काढताना ना गॅस बारीक करायचा, मग ते एखादा राहिलेला असतो ना तो करपायची शक्यता असते, तर गॅस बारीक करायचा। बघा किती मस्त सगळे फुगल्यात आणि असे एखादा पण असा राहिला नाही की न फुगता। बघा हे जे बारीक असतं ते चाळणीमध्ये बघा खाली पडतंय ना, मग ते जळून जातो, मग पटकरून काढता येत नाही। तर अशा पद्धतीने जर तुमच्याकडे दुसरं काय असेल ना तर ती घ्या। तर आपण तुम्हाला मी अजून एकदा भाजून दाखवते। थोडेसे राहिलेले एकदम बारीक आहे, जे आपण कसं बोलतो ते फुटण्यासाठी जाड असावेत असं काय नाही आहे। फक्त ह्यात सगळं काय आहे माहिती आहे का, मीठ गरम पाहिजे। हे काय उडत नाही तर फक्त आता ती मक्याचं मी भाजलेलं ते उडतं, सगळ्या ह्याच्यावर मीठ वगैरे पसरतं, त्यामुळं काय झाकण ठेवलेलं, फक्त लक्ष देऊन करा। आता हे पण थोडे भाजूया आपण, कारण की पावसाळ्याचा दिवस आहेत, काहीतरी वेगवेगळं आणि बाहेरचं खाण्यापेक्षा ना घरातच आपण काहीतरी वेगळं केलेलं चांगलं असतं। आता हे काढून घेऊया आणि पटपट काढायचं, लय वेळ लावायचा नाही। आता ते काय होतं, काळे पडतात मग। बघा किती मस्त झालेले आहेत ते। आणि हे आपले पहिलेवाले बघा, बघा किती भारी झालेले आहेत, एकदम मस्त होतात।
आणि एकदम सगळे फुटतात, एकदम बारीक आहेत. किती बारीक आहेत बघा. हे आपण ज्याची भाजी वगैरे बनवतो ना, जे मोठे मोठे चाळून बारीक राहिलेले ते जे बनवलेले आहेत मी. आता ह्याच मिठामध्ये आपण थोडेसे शेंगदाणे पण करून घेऊया. तर शेंगदाणे बघा एवढे एवढे असे थोडे थोडे टाकायचे. हे विकतचे शेंगदाणे आहेत आपले, आणि लहान मोठे आवडीप्रमाणे घ्या तुमच्या, कुठले जसे भेटतील तसे. आता हे माझे आणले होते घरात खायला, तेच घेते. आणि हे एकसारखे आपल्याला हलवत राहायचे, मस्त होतात. ह्याच्या अगोदर बी मी फुटाणे कसे भाजायचे व्हिडिओ टाकलेले, शेंगदाणे कसे भाजायचे, खारे शेंगदाणे ते. आता हे काय होतं, दुपारचं मुलांना घरून काम चालले तर काय काय मागतात खायला, तर आपलं हे थोडंसं करून देते. तर म्हटलं तर तुम्हाला व्हिडिओ पण हे दाखवते. आपल्या चॅनलवर खूप साऱ्या भाज्या, रेसिपी वेगवेगळ्या पद्धतीच्या सगळे आहेत, तर तुम्ही ते पण बघा. बघा किती मस्त असे फुटतात आणि छान बनतात एकदम. फक्त ह्याच्यात काय आहे माहिती का, मीठ चांगलं गरम पाहिजे बस, आणि चवीला छान लागतात बघा हे असं. पहिलं तर आम्ही पावसाळ्यात काय करायचं, लोखंडाच्या तव्यावर खरदाणे करून खायचे, ते पण लई छान लागतात. तसे पण कधी कधी करून खायचे. आता ही गॅस बारीक करते आणि हे आपण काढून घेऊया. बघा किती एकसारखे फुटलेले आहे, ते किती मस्त झाले आहेत बघा. चवीला छान लागतात अशा पद्धतीचे. बघा टेस्ट येते ना. बघा किती मस्त झालेले आहेत ते. हे भाजलेले आहेत बघा, हे आपले किती मस्त भाजले आहेत. लय वेळ आपल्याला हे कडक असे कुरकुरीत राहतात. पॅक बंद डब्यात जर ठेवले ना तर पूर्ण दिवसभर राहतात, कधी पण तुम्ही काढून खाऊ शकता असे. हे चणे आपण भाजलेले बघा, हे देशी चणे आपले एकदम बारीक खालचे चाळून राहिलेले असे बघा. ते किती मस्त फुल्यात बघा. आणि शेंगदाणे. तर अशा पद्धतीने ह्या पावसाळ्याच्या दिवसात वेगवेगळं मुलांना करून घाला बाहेरचं खाण्यापेक्षा. रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.